नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत एकेकाळी वऱ्हाडची भरभराटीची राजधानी असलेल्या आणि 2000 वर्षापूर्वीचा इतिहास असलेल्या प्राचीन शहरामध्ये अचलपूरमध्ये अर्थात परतवाडा। इथे दोन नगर परिषद आहेत, परतवाडासाठी एक आणि अचलपूरसाठी एक। मित्रांनो, चिखलदराकडे आपण निघालेले आहोत आणि चिखलदराकडे इथून चिखलदरा 32 किलोमीटर आहे आणि जवळपास 27 किलोमीटरचा घाट आहे। सध्या आपण जात आहोत, हा जो मार्ग आहे हा आहे धामणगाव गडी आणि मोठा मार्ग, आणि दुसरा जो मार्ग सोडला आपण तो होता घटांग मार्ग। परंतु धामणगाव गडी आणि मोठा हा जो मार्ग आपण जात आहोत याच मार्गाने जास्तीत जास्त पर्यटक जातात। मित्रांनो, एक नम्र विनंती करतो पुढे जाण्याआधी की आपण ऑल मराठी चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया खाली लाल बटन दाबून सबस्क्राईब करा, सोबतच पुढील बेलचा आयकॉन दाबा। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून इतरांना शेअर करा आणि मित्रांनो व्हिडिओ खाली कॉमेंट करायला विसरू नका। चला तर जाऊया विदर्भाचं नंदनवन असलेल्या आणि सातपुड्यातील ऐश्वर्य संपन्न निसर्ग संपन्न गाव असलेल्या चिखलदऱ्यामध्ये। सध्या आपण मडकी गाव सोडलेलं आहे मागे। मित्रांनो, पुढे जो पॉईंट आपल्याला दिसत आहे, तुम्ही जर या मार्गाने गेले याच मार्गाने जा असं माझं सजेशन राहील तुम्हाला। आणि या मार्गाने जर समजा तुम्ही गेलेत तर या पॉईंटला तुम्ही चुकवूच नका, या पॉईंटवर थांबा आणि येथील निसर्गाचा आनंद घ्या। अतिशय भरभराटीची हवा आणि अतिशय फ्रेश हवा तुम्हाला जाणवेल इथे। मित्रांनो, निसर्ग हा जंगल हा निसर्गाचा श्वास आहे आणि निसर्ग हा माणसाचा श्वास आहे। जंगल म्हणजे आपला प्राणवायूच, त्यामुळे या अतिशय प्रसन्न वातावरणाचा आनंद तुम्ही चिखलदरा अवश्य भेट द्या। मित्रांनो, सध्या आपण जात आहोत चिखलदऱ्याला, सोबत आता हे जे गाव लागलेलं आहे हे मोठा। तुम्ही जर चिखलदऱ्याला गेले तर येथील खवा घ्यायला विसरूच नका, अतिशय दर्जेदार इथे खवा मिळतो। मित्रांनो, पुढे मोठा गावाच्या पुढे निघालो आपण आता आणि हे धुक्याचं चादर पांघरलेलं हे निसर्ग आपल्याला दिसत आहे। या निसर्गाला अनुभवायचं जर असेल तर विदर्भाच्या काश्मीरमध्ये विदर्भाच्या नंदनवनामध्ये तुम्ही अवश्य एकदा तरी भेट द्या। मित्रांनो, आपण वर चिखलदऱ्याच्या जवळजवळ आलेलो आहोत आणि हा इथून समोर डावीकडे एक जो पॉईंट आहे तो पवनचक्कीचा पॉईंट आहे। मित्रांनो, सर्वप्रथम हैदराबाद फलटणचा कॅप्टन रॉबिन्सनने 1823 हे ठिकाण शोधले, त्यानंतर इंग्रजांनी या ठिकाणाचा विकास केला। हे ठिकाण समुद्रसपाटीपासून 3666 फूट उंच आहे। चिखलदऱ्याच्या अलीकडेच डावीकडे आपल्याला वळायचं आहे। अशी अतिशय हिरवा शालू पांघरलेली सृष्टी तुम्हाला दिसत आहे। मित्रांनो, इथून चिखलदरा 5 किलोमीटर राहिलेला आहे, त्याआधीच डावीकडे भीमकुंड इकडे जाणार आहोत आपण। चिखलदऱ्यापासून 11 किलोमीटर अंतरावर विराट राजाची राजधानी होती, तिला वैराट नगरी असे म्हणत। आजही वैराट गाव इथे वसलेलं आहे। सुमारे 5000 वर्षापूर्वी पांडव आपला अज्ञातवासाचा काही काळ या सातपुड्याच्या पर्वतरांगेत होते। तर हे भीमकुंड 3500 फूट खोल दरी इथे आहे। मित्रांनो, पांडव अज्ञात वसत असताना विराट नगरीच्या विराट राजाच्या राणीची दासी बनून द्रौपदीसुद्धा वेश बदलून तिथे राहत होती। परंतु विराट राजाचा मेहुणा किचकाची वाईट नजर द्रौपदीवर पडली आणि तिने भीमाला सांगितलं आणि भीमाने किचकाचा वध केला आणि वध केल्यानंतर तो 11 किलोमीटर दूर असलेल्या एका नदीत फेकला, तिलाच किचकदरी म्हणतात। आणि हा जो समोर तुम्हाला धबधबा मी दाखवत आहे हा आहे भीमकुंड। अशी अख्ययिका आहे की या भीमकुंडात
किचकाचा वध केल्याच्या नंतर भीमाने हात धुतले होते म्हणून याला भीमकुंड म्हणतात. आणि जिथे फेकली जिथं मृतदेह फेकला होता ती दरी म्हणजे किचक दरी, पुढे किचक दरा आणि त्यानंतर चिखलदरा असा अपभ्रंश होऊन याचं नाव पडलं. हे बघा अतिशय नयनरम्य दृश्य तुम्हाला या भीमकुंडाचं दिसत आहे. मित्रांनो, जेव्हा पाऊस जास्त असेल तेव्हा अतिशय फेसाळलेला आणि दुधाळ असा हा धबधबा दिसणार आहे तुम्हाला. खूप सुंदर वातावरण इथे आहे. समोर माझ्या पाठीमागे जे तुम्हाला डोंगर दिसते या डोंगरातून सुद्धा छोटे छोटे धबधबे पडताना दिसतात. ते अतिशय पाहण्यासारखं दृश्य असते. इथे तुम्हाला फोटो सेशनसुद्धा करता येईल, परंतु सेल्फी घेताना पाय घसरू नये याची काळजी घ्या. आपण परत निघालेले आहोत चिखलदऱ्याकडे. धुकेची दाट चादर पांघरलेली आहे आणि नागमोडी रस्ते. अतिशय मनमोहक आणि सुंदर वातावरण आहे. तुमचे फोर व्हीलरचा लाईट हेडलाईट नेहमी सुरू असायला पाहिजे, कारण धुकं भरपूर असते. इथे प्रतिमाणूस 20 रुपये आपल्याला प्रवेश शुल्क द्यावं लागते. इथून डावीकडे मालवीय पॉईंट आहे आणि सरळ जर गेलं तर चिखलदरा. आम्ही मालवीय पॉईंट सोडला आणि आम्ही चिखलदऱ्याकडे निघालो. तुम्ही मालवीय पॉईंटसुद्धा आधी करू शकता. मालवीय पॉईंटसुद्धा खूप पाहण्यासारखा आहे. शेवटी मी तुम्हाला दाखवणारच आहे. हे आहे चिखलदरा. आणि चिखलदरामध्ये गेल्याच्या आधी ST बस स्टॉपच्या समोरून आम्ही इकडे निघालो. उजव्या हाताला बस स्टॉप होतं. आम्ही जाणार आहोत सध्या सुरुवातीला देवी पॉईंटवर. इथे सुद्धा अतिशय सुंदर असं दृश्य दिसत आहे तुम्हाला. देवी पॉईंटकडे जाताना तिथे भरपूर वेगवेगळे म्हणजे प्रत्येकासाठी मेजवानी आहे. म्हाताऱ्या माणसापासून तर बाळापर्यंत तिथे खेळायसाठी सुद्धा खूप चांगलं ठिकाण आहे. देवी पॉईंटचं वैशिष्ट्य हे आहे की इथे पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे, त्यामुळे इथे खेळणे हॉर्स रायडिंगसुद्धा तुम्हाला करता येते. आम्ही सध्या जात आहोत देवी पॉईंटवर आणि पहिल्यांदा देवीच्या दर्शनाला. परंतु जाताना सुरुवातीलाच इथे दिसते रानमेवा, अतिशय सुंदर आणि चविष्ट असा रानमेवा खाल्ल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच नका. उकळलेली बोरं आणि त्यामध्ये काळं मीठ अतिशय चवदार. आणि हा रानमेवा खाताना अतिशय आनंदसुद्धा तुम्हाला होणार आहे. आम्ही याचा आनंद घेत आहोत. हा देवी पॉईंट. कातळामध्ये कोरलेलं हे मंदिर आहे. आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर तिथून भरपूर पाणी असं पाझरत आहे आणि त्या पाण्यामुळे दृश्य खूप छान दिसते. या देवी पॉईंटच्या समोरच एक दगडाचा कुंड बनवलेला आहे. आम्ही सर्वजण सोबत गेलेले सगळेजण तुम्हाला दिसत आहोत. आणि आम्हीसुद्धा खूप आनंदी आहोत चिखलदऱ्याला आल्याच्या नंतर. हे जे पॉईंट आहे या समोर हा कुंड आहे आणि बाजूला एक पाटी दिसते सेल्फी घेताना सावधगी बा. मित्रांनो, हा आहे गाविलगड. देवी पॉईंटवरून समोर दिसतो तो गाविलगड. इथे आपण भेट देणार आहोत. धुक्याची चादर इकडे पांघरून आपल्याला हा गाविलगड दिसतो. मित्रांनो, देवी पॉईंटच्या नंतर आम्ही आता परतीला लागलो. मी तुम्हाला यापुढे दाखवणार आहे गाविलगड. परंतु देवी पॉईंटवरच हे बघा, वरून पडणारा थोडा थोडा पाऊस, थंड वातावरण आणि मक्क्याचं कणीस अतिशय सुंदर चविष्ट, कारण हा मधुमक्का आहे, अतिशय खायला गोड असतो. तुम्हीसुद्धा याचा आनंद घ्या, आम्हीसुद्धा घेतला. मित्रांनो, हे इथे खेळणे आहेत. लहान मुलं वगैरे असतात त्यांच्यासाठी खेळण्याची सोयसुद्धा तिथे केलेली आहे. आणि काही लोक हॉर्स रायडिंगसुद्धा इथे करतात. आता आम्ही परतीला निघालो. परतीला म्हणजेच गाविलगडकडे. हे जे तुम्हाला डाव्या बाजूला दिसते इथे बोटिंग असते, परंतु सध्या पाऊस कमी पडल्यामुळे बोटिंग बंद आहेत. गाविलगडाकडे निघालो मित्रांनो. आपण गाविलगडावर गेल्याच्या नंतर दुःख वाटलं की आपण गाविलगडाचं आतमधून दृश्य पाहू शकत नाही, पण आनंद या गोष्टीचा आहे की पुरातत्व विभागाने
गावेलगडाचं काम हाती घेतलेलं आहे. पडझड झालेले जे ठिकाण आहे किल्ल्याचे ते बांधकाम त्याचं सुरू आहे, त्यामुळे एक आनंदाची गोष्ट आहे. परंतु हे किल्ल्याचं बाहेरचा दृश्य तुम्हाला मी दाखवत आहे आणि हे बाजूला नयनरम्य दृश्य तुम्हाला दिसत आहे. मित्रांनो, हा जो किल्ला आहे या किल्ल्याचं बांधकाम बहामनी राज्यकर्तेच्या काळात झालेलं आहे असं इतिहासकारांचं मत आहे. सुमारे 1558 गड हा दिल्लीच्या अकबराच्या अखत्यारीत होता. नंतर त्यावर मराठ्यांनी ताबा केला आणि नंतर 1603 जनरल वेलस्ली या ब्रिटिश योद्ध्याने या गाविलगडाच्या या गडावर ताबा मिळवला. आतून हा गड पाहायला जर गेले तर जवळपास पूर्ण दिवस लागतो आणि खूपच ऐश्वर्य संपन्न हा किल्ला आहे. आम्ही 2 हा किल्ला आतमधून पाहिला, परंतु आज हा किल्ला बंद आहे, प्रवेश बंद आहे या किल्ल्यामध्ये जाण्यासाठी. त्यामुळे तुम्ही जर कधी आलेत तर हा किल्ला आतमधून नक्की पहा. मोठ्या मोठ्या तोफा याच्यावर ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, आपण यानंतर जात आहोत पंचबोल पॉईंटकडे, कारण हा पॉईंट म्हणजे चिखलदऱ्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, कारण याला इको पॉईंटसुद्धा म्हणतो. इथे पोहोचलेलो आहोत आपण पंचबोल पॉईंटवर. मित्रांनो, इथे 5 आहेत. आपण जर एकदा आवाज दिला तर इथे आवाज इको होऊन तो 5 आपल्याला आवाज येतो, म्हणून याला पंचबोल पॉईंट असं म्हटलेलं आहे. या पॉईंटवर अनेक लोक मोठ्या मोठ्या आवाजामध्ये आवाज करतात, जेणेकरून त्यांना 5 आवाजाची अनुभूती झाली पाहिजे यासाठी इथे आलेले असतात. इथे छोटे छोटे स्टॉलसुद्धा आहेत आणि हा पंचबोल पॉईंट आपण इथेसुद्धा भेट दिली. अत्यंत कमी वेळ इथे तुम्हाला थांबवणार आहे मी, कारण बाकीचे पॉईंटसुद्धा करायचे. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळेच्या सगळे पॉईंट कवर करणार आहे. हा शासकीय वनउद्यान चिखलदरा, इथे मित्रांनो याचा स्पेशल व्हिडिओ मी तुम्हाला बनवून देणार आहे. याचा स्पेशल व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देणार आहे. वेगळा व्हिडिओ बनवणार आहे या उद्यानाचा. परत आपण निघालेले आहोत पुढच्या पॉईंटकडे, कारण चिखलदरामध्ये पॉईंटची मेजवानी इथं बकुळ पॉईंट, हरिकेन पॉईंट, बॅलन्सिंग स्टोन पॉईंट आणि गोराघाट पॉईंट असे 4 आहेत. त्यापैकी ह्या हरिकेन पॉईंटवर आपण आहोत. हरिकेन पॉईंटसुद्धा एक वेगळं वैशिष्ट्य स्वतःचं जपून आहे. कॅप्टन मिडोजच्या काळात चिखलदरा ठिकाण हे हिल स्टेशन म्हणून नावारूपास आलं. इथून पुढे आपण परत निघालेलो आहोत. आता मी तुम्हाला एक वेगळं वैशिष्ट्य चिखलदऱ्याचं दाखवणार आहे, जेणेकरून चिखलदरा जगाच्या नकाशावर जाणार आहे. सध्या आपण आहोत स्टोन बॅलन्सिंग पॉईंटवर. हे बघा, इथे एकावर एक स्टोन ठेवलेले आहेत, म्हणजे दगड ठेवलेले आहेत आणि त्याचं बॅलन्स केलेलं आहे, म्हणून बॅलन्सिंग स्टोन पॉईंट असं या पॉईंटला नाव दिलं. परंतु याचं वेगळं वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगणार आहे. हरिकेन पॉईंट आणि स्टोन बॅलन्सिंग पॉईंट याच्याजवळ स्कायवॉक होणार आहे. हे ॲपिकॉन कन्स्ट्रक्शनने वर्क इन प्रोग्रेस असं इथे बोर्ड लावलेलं आहे, कारण इथे मित्रांनो जगातील 3 आणि भारतातील 1 सगळ्यात मोठा स्कायवॉक होणार आहे. भारतात कुठेही स्कायवॉक नाही, तो चिखलदऱ्यात होणार आहे. आणि हा परिसर काही वर्षाने प्रचंड मोठ्या संख्येने पर्यटकांनी फुलून जाणार आहे. हा बघा, इथे माझ्या पाठीमागे तुम्हाला जो हा मनोरा दिसत आहे, हा मनोरा म्हणजेच हा टावर आहे. आणि याच्यावरून पुढे एक मी तुम्हाला एक पॉईंट दाखवणार आहे, जो गोराघाट पॉईंट आहे. त्या गोराघाट पॉईंटपर्यंत म्हणजे 500 म्हणजे जवळपास 1/2 किलोमीटर हा पूर्ण काचेचा पूल होणार आहे, ज्याला स्कायवॉक असं म्हणतात. म्हणजे त्या पुलावरून जाताना आपण आकाशात आहो की काय असा भास होणार, कारण तो पारदर्शक असल्यामुळे पूर्णच्या पूर्ण दरी तुम्हाला खाली दिसणार आहे आणि ती एक साहस राहील, त्याच्यावरून जाण्याची एक वेगळी मौज राहील. हा स्कायवॉक आपण सोशल मीडियावर
अनेक व्हिडिओ पाहिलेले आहेत इतर देशाचे, अर्थात चायनाचे आपण एक व्हिडिओ पाहिलेला असेलच प्रत्येकाने। तसा हा स्कायवॉक होणार आहे, हा बॅलन्सिंग स्टोन या पॉइंटजवळ होणार आहे। मित्रांनो, जेव्हा हा स्कायवॉक होईल तेव्हा चिखलदरा हा जगाच्या नकाशावर एक वैशिष्ट्यपूर्ण हिल स्टेशन म्हणून नावारूपास येईल आणि विदर्भाचं एक वेगळं वैशिष्ट्य हे स्कायवॉक ठरणार आहे, एक वेगळी ओळख विदर्भाला मिळणार आहे। मित्रांनो, परत आपण निघालेले आहोत, कारण इथे भरपूर पॉईंट आहेत। आपण प्रॉस्पेक्ट पॉईंटकडे निघालेलो आहोत। प्रॉस्पेक्ट पॉईंट हा थोडासा अंतर आहे, परंतु अतिशय एकांत आणि शांत ठिकाण म्हणजे प्रॉस्पेक्ट पॉईंट। इकडे भरपूर गर्दी नसते आणि इथे खूप छान वन विभागाने खूप सुंदर असं छोटीशी छत करून ठेवलेली आहे। प्रत्येक पॉईंट चिखलदऱ्याचे एक वेगळं वैशिष्ट्य जपून आहेत। हे ठिकाण समुद्रसपाटीपासून 3666 फूट उंच आहे। मित्रांनो, इथे चहाचे मळे असायचे अशी नोंद मिळते। इंग्रजीच्या काळात जवळपास 250 एकरात कॉफी लागवडसुद्धा व्हायची। आता हे प्रमाण 70 हेक्टरवर आलेलं आहे। मित्रांनो, पर्यटन असावं तर चिखलदऱ्यासारखं। उगीच का नंदनवन म्हणतात, उगीच का विदर्भाचं काश्मीर म्हणतात, तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता। आणि आपण परत निघालेले आहोत ठाकूर पॉईंटकडे। मित्रांनो, ठाकूर पॉईंटकडे आपण निघालो आणि पोहोचलोसुद्धा। या ठाकूर पॉईंटचं एक वैशिष्ट्य आहे, इथे बघा तुम्हाला जाळी लावलेली दिसत आहे। ही जाळी का लावलेली असेल, कारण ठाकूर पॉईंटवर सगळ्यात जास्त अस्वल येतात। म्हणजे जर अस्वलाचं दर्शन घ्यायचं असेल, अस्वलाला जर पाहायचं असेल, तर ठाकूर पॉईंटसारखा इतर कुठलाही पॉईंट चिखलदऱ्यामध्ये नाही। संध्याकाळी 5 ते 6 दरम्यान, पावसाळ्यापेक्षा उन्हाळ्यात 5 ते 6 जर इथे आलं तर अस्वल दिसण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, म्हणून तिथे जाळीसुद्धा लावलेली आहे। मित्रांनो, गोराघाट पॉईंट स्कायवॉकच्या कामामुळे बंद आहे आणि सनसेट पॉईंटसुद्धा बंद ठेवलेला आहे, त्यामुळे या दोन्ही पॉईंटचे तुम्हाला मी दर्शन घडवू शकत नाही। आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं होतं की मालवीय पॉईंट तुम्ही आधी पाहू शकता, परंतु आम्ही सगळ्यात शेवटी मालवीय पॉईंट पाहिला। आणि नयनरम्य सगळ्यात सुंदर असा मालवीय पॉईंट हा थोडासा अंतर पडते बाजूला, परंतु अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य या मालवीय पॉईंटवरून तुम्हाला दिसतात। खूप खोल दरीसुद्धा दिसणार आहे। हा पॉईंट पाहायला गेल्याच्या नंतर मन खूपच प्रसन्न होते, कारण इथे समोर बाजूला खूप मोठी दरी आणि खूप मोठी नदी आहे। मित्रांनो, आशा करतो तुम्हाला चिखलदरा दर्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा। पुन्हा लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।